जॅकल सापडलाय. परेश तिकडे फोटो काढतो त्यांचे. इथून आम्हालाच दिसतोय फक्त. गोप्रत येणारच नाही. चला. लॉकडाऊन नंतरची ही पहिली ट्रिप होती आणि खरं तर अनलॉकमध्ये ट्रॅव्हल करणं तसं रिस्कीच आहे, पण काही काळजी घेतली आणि मग ट्रॅव्हल केलं तर ती रिस्क बऱ्यापैकी टाळता येते. आणि गोवा ही भारतातली पहिली जागा आहे ज्याला युनायटेड नेशन्सच्या वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशनने ट्रॅव्हल सेफ स्टॅम्प दिलेला आहे. त्यामुळे आम्ही म्हटलं की गोव्याला जाऊ. आणि मग ह्यावेळेस बीच आणि वगैरे असला तो मेनस्ट्रीम प्रकार करायचा नाही, तर मोलेम नॅशनल पार्कच्या जंगलामध्ये जायचं, जिथे ऑलमोस्ट एक 10 किलोमीटरच्या रेडियसपर्यंत तरी कोणी माणूस नसेल, फक्त जंगल आणि जस्ट वाईल्ड लाईफ. ह्यावेळेस मी होतो, माझ्याबरोबर फुटलूज टीममधले परेश आणि वरद होते आणि आमचा मित्र सारंग आमच्याबरोबर आलेला. आणि पब्लिक ट्रान्सपोर्टचा सीन अजून तितका क्लिअर झाला नसल्यामुळे आम्ही ठरवलं की पुण्यापासून गोव्यापर्यंत रोड ट्रिप करायची. तर आम्ही पुण्यावरून 4 वाजता निघालो. त्यांना विचार ना, रुपेश मिसळ कुठे आहे? तसं दर टोलला आम्ही गेलं रे मिळणार आहे. अरे कसं बघू कसं आला रे. कर्नाटकातल्या बऱ्याच ठिकाणी डायनिंग सुरू झालंय, म्हणून आम्ही बेळगावला थांबलो आणि तिथल्या उदय भवन या ठिकाणी कमाल नाश्ता केला. हे काहीतरी भारी आहे, काहीतरी भारी आहे. आणि बेळगावातल्या आमच्या मित्राकडून आमची कार स्विच करून घेतली, कारण एक्स्ट्रा लेगरूम. आणि सर्वात भारी प्रकार म्हणजे जॅकल सापडलाय. परेश तिकडे फोटो काढतो त्यांचे. कर्नाटकातल्या भीमगड वाईल्ड लाईफ सेंच्युरीमधून आम्ही गोव्यामध्ये असलेल्या भगवान महावीर वाईल्ड लाईफ सेंच्युरीत शिरलो. आणि आमचा जो स्टे होता तो मोलेम नॅशनल पार्कच्या बाजूलाच असलेल्या एका जंगलामधल्या नेचर्स नेस्ट रिसॉर्ट या ठिकाणी होता. आणि ही जागा लॉकडाऊन नंतर नुकतीच उघडल्यामुळे सॅनिटेशनच्या बाबतीत अगदी चोख होती. 5-6 महिने लॉकडाऊनमध्ये काढल्यानंतर येतं ना की कुठेतरी जायचं आता, आणि त्या फिलिंग नंतर सगळ्यात पहिले कुठे जात असाल तर डिरेक्ट गाडी काढून तुम्ही इथे येत असाल, एका जंगलामध्ये, जिथे कॉन्स्टंटली वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज चालू असतात आणि काही ना काहीतरी हालचाल दिसते. अँड इट टर्न्स आउट टू बी सम ब्युटिफुल बर्ड. जेवल्यानंतर संध्याकाळी आम्ही आमच्या रिसॉर्टच्याच बाजूच्या एका प्लॅटूवरती आम्ही गेलो. ट्रेकची तयारी फील तर आला पाहिजे ना भाऊ. सो ते कोणतं बटरफ्लाय? ब्ल्यू मॉर्मन बटरफ्लाय. सो हा महाराष्ट्राचा स्टेट बटरफ्लाय. छोट्या छोट्या अशा बऱ्याच गोष्टी, जसं हा आहे की तो वुली कॅटरपिलर आहे. सो त्याचं ते जे रेषा आहे त्याला हात लावला की तुम्हाला खाज येते. आमच्या ह्या ट्रेलचं मेन उद्देश आहे की सॉस्केल्ड वायपर म्हणजे फुरसं, तो साप शोधायचा जो ह्या दगडांमध्ये कातळांमध्ये खूप दिसतो. सो आम्ही तो शोधतो आत्ता. वायपर अजून तरी काही दिसला नाही, पण हा प्रकार जो दिसतोय तो एक स्कॉर्पियन आहे आणि त्याची बाळं त्याच्या पाठीवरती आहेत. हा जो आवाज आहे तो हॉर्नबिलचा आवाज आहे, हॉर्नबिल पक्षाचा. आम्ही तो आत्ता तो कॅप्चर करतोय. आणि तिकडे बघितलं तर 2 हॉर्नबिल पर्च करत होते. आणि जसे आम्ही रिटर्न येत होतो तेव्हा आमचा जो नॅचरलिस्ट होता गजानन, तर त्याने एक दगड उचलला आणि छोटं सापाचं पिल्लू होतं. अँड दॅट वॉज सॉस्केल्ड वायपर. सो आम्हाला त्या ट्रिपमध्ये सॉस्केल्ड वायपर दिसला.
त्याच रात्री गजानन म्हणाला की तुम्हाला गंमत दाखवतो आणि आम्ही अंधारात परत त्या जंगलात गेलो आणि एका पॉईंटला त्याने आम्हाला टॉर्चेस ऑफ करायला सांगितलं आणि कुट्ट काळं आणि झाडाचा फक्त एक बुंदा ग्लो होतोय. तर ते होतं रात्रीमध्ये ग्लो करणारं फंगस, ज्याला आपण बायोल्युमिनिसंट फंगस असं म्हणतो. तर ते झाडाच्या बुंध्यामध्ये शिरतं आणि रात्री ग्लो करतं, जेणेकरून आपल्याला वाटतं की तो झाडाचा बुंधा ग्लो करतोय. डे 2 सकाळच्या हेवी नाश्त्यानंतर आम्ही निघालो जवळच असलेल्या तांबडी सुर्ला या मंदिराकडे. तोंडावरचा मास्क ऑन आणि कॅमेराचा मास्क ऑफ. सो आम्ही जात होतो आणि आम्हाला रस्त्यात जी वाईल्डलाईफ दिसत होती तिच्यासाठी आम्ही गाडी थांबवत होतो निवांतपणे आणि शूट करत होतो. रस्त्यात गजानन भाऊने हॉर्नबिल स्पॉट केलाय. तो वरचा जो आहे तो मेल आहे, राईट? हा, म्हणजे जो ऑरेंज बीक जो आहे ना मेल तो आहे. मेल आहे आणि त्याच्या खाली female बसली आहे. येल्लोइश किंवा व्हाईटिश बीक दिसते ती फिमेल आहे. तो So कॅच हा करतो. एंडेमिक टू द वेस्टर्न घाट आहे. वेस्टर्न घाटातली ही एक स्पीशी आहे जी इकडचीच आहे, हॉर्नबिल, ग्रे हॉर्नबिल. तांबडी सुर्ला मंदिर खरं तर 13व्या शतकातलं आहे आणि अजूनही तिकडचे म्हणजे आम्ही आत पूर्ण नीट शूट करू शकलो नाही. मुळात आम्हाला फार वेळ थांबू दिलं नाही. तर इकडचं मंदिर इथे 5-10 मिनटापेक्षा जास्त नाही थांबू देत, कारण बरेच लोक येत असतात. सो परत 4 ठिकाणी हात लागतात. पण तिकडे बऱ्यापैकी ऊन पडलं असल्यामुळे कमाल बटरफ्लाईज दिसले. आणि येताना आमच्या गाडीपाशी एक पक्षी क्रॉस झाला आणि आम्ही जसं त्याला शूट करणार तसं तो परत उडाला. पण तो पक्षी होता क्रेस्टेड सर्पेंट ईगल, जो आम्हाला शूट नाही करता आला. पण तो जी शिकार करायला आला होता ती गोष्ट आम्हाला नक्की मिळाली. मॉनिटर लिझार्ड म्हणजेच घोरपड. नेचर्स नेस्टमध्ये जेवण तर पर्वणीच. फिश आणि ब्राऊन राईस, आहा सुख. आलू, प्रॉन्स करी, सुरमई फ्राय आणि त्याच्याहून सगळ्यात असं बेस्ट कॉम्प्लिमेंट म्हणजे इकडचा लोकल तो जाडा राईस असतो तो आणि करी, म्हणजे इट्स अल्टिमेट कॉम्बिनेशन. तर पाऊस कमी झाला म्हणून आम्ही इकडची जीप काढली आहे आणि आम्ही ही घेऊन वाईल्डलाईफ सेंच्युरीत चाललो आहे. ह्या राईडमध्ये आम्हाला फारसं काही दिसलं नाही, फक्त 2 कीटक दिसले, जायंट वूड स्पायडर आणि ब्लॅक वूड स्पायडर. हे इकडचे बऱ्यापैकी कॉमन प्रकार होते, पण तरी बघायला फार इंटरेस्टिंग. गुड मॉर्निंग, डे 3. आजूबाजूच्या वावरामध्ये कमाल ॲक्टिव्हिटी बघायला मिळाली आहे. ब्रेकफास्ट करणार आणि ती ऑब्झर्व करणार आहोत. आज आम्हाला बाहेर पडायची गरजच पडली नाही, कारण इतक्या लख्ख उन्हात जवळपासच्या झाडांवर इतक्या सुंदर गोष्टी दिसल्या. आता जसा क्रिम्सन बॅक सनबर्ड जास्वंदाच्या फुलाला पंक्चर करून त्यातलं नेक्टर वेचतोय, किंवा सुंदर पावडर पफच्या झाडावरती बसलेला तितकाच सुंदर लोटिन सनबर्ड, किंवा या केळफुल्यावरती माशीबरोबर ताव मारणारा लिटिल स्पायडर हंटर, किंवा जशी घोरपड निवांतपणे उन्हात झाडावर चिकटलेली आहे. गोव्याची ही रोड ट्रिप आणि मोलेम नॅशनल पार्कमधले हे 3 दिवस कसे गेले काहीच कळलं नाही. ह्या लॉकडाऊनमध्ये जी बीटी बसली होती ती अगदी नाहीशी झाली आणि सतत शहरामध्ये इतके महिने राहून अचानक कोणत्या तरी जंगलातल्या अशा भागात जाणं जिथे फार माणसं नाही आहेत, जिथे फार रिस्कसुद्धा नाही आहे, तिकडे वाईल्डलाईफ अनुभवण्याचा जो वाईल्डलाईफच नाही तर जंगल अनुभवण्याची जी मजा होती ती म्हणजे काहीतरीच वेगळी होती. फिरणं अजूनही थोडंसं रिस्की आहे, पण ते तुम्ही प्रिकॉशन्स घेऊन केलं, थोडी काळजी घेऊन तुम्ही फिरलात तर बऱ्याच गोष्टी शक्य आहेत.
आणि हा सगळा प्लॅन जो होता तो परेश आणि भरत या दोघांनी मिळून केलेला. तर त्यांच्या ग्रुपचं नाव फुटलूज जर्नीज आहे. तर जरा सांगा मला. सो फुटलूज जर्नीज बेसिकली लोकांना निसर्ग नुसतं बघायला नाही तर निसर्ग अनुभवायला घेऊन जातो. आणि निसर्गामधला अगदी जसा वाघ सुंदर आहे तसं एखादं फुलपाखरू सुद्धा खूप सुंदर आहे किंवा एखाद्या फुलामध्ये सुद्धा तेवढीच ब्युटी आहे. तर ते सगळं बघणं, जवळनं बघणं हे आम्ही करतो फुटलूज जर्नीजमध्ये. सो असे निसर्गाला अनुसरून एक्सपिरियन्सेस आम्ही प्लॅन करतो आणि ते लोकांना घेऊन जातो अनुभवायला. सो तुम्ही सुद्धा ह्या एक्सपिरियन्सेसमध्ये इंटरेस्टेड असाल तर यांची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. डू चेक इट आउट. आणि मेन म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये. फुटलूजला मला माय ब्लू बॅकपॅक आणि भाटूपला आम्हाला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. आणि तुम्हाला असेच समजा व्हिडिओज बघायचे असतील तर भारतीय टुरिंग पार्टीला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करा.